राज्यावर अवकाळी पावसाचं संकट ओढावलेलं आहे। हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील हवामानामध्ये पुढील काही दिवस सतत चढ-उतार बघायला मिळणार आहेत। अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे। सोमवारी आणि मंगळवारी ढगाळ वातावरणासह पावसाचा मोठा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला आहे। मराठवाडा, मध्य महाराष्ट्र यासोबतच विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय। लातूर, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, परभणी, हिंगोली, धाराशिव, चंद्रपूर या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचा अंदाज आहे। महाबळेश्वर इथं राज्यातील नीचांकी तापमानाची नोंद झालेली आहे। महाबळेश्वर इथं 14.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय। महाराष्ट्रासह तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्येही काही भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय।